नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत दीपावली स्पेशल 3 नमुन्याची फोव करची पळोवया. सगळ्यात पहिली गोड रोसा फोव करूया. गोड रोसा फोव करच्याक 2 कप जाड फोव घेवका. अर्ध कप किसेल गोड घेतला. गोडसाण जास्त जाय जाल्यार 1 कप गोड घेतला जाता. 1 कप सोय आणि 4-5 वेलची जाय. पहिली वेलची पिटिकन घेऊया. त्याच्यानंतर मिक्सर आयदनात सोय रोस काढून घेऊया. सोयेत थोडं उदक घालका आणि गंध वाटून घेवका. सोय वाटून झाला. आता हाची रोस काढून घेऊया. एक पटी फोव रोसात घालनंतर फोव रोस पुरे ओळून घेता आणि खूप सुकू जाता. त्याच खातीर हो रोस जरासो पातळशी उरका. हांग आमी 3 पटी सोय रोस काढून घेतला. इतले पातळ रोस उरल्या पुरो. आता ह्या रोसा भितर किसेल गोड घालून दवरया. तातूंतच ते गोड करगून येतले. गोड करगत पर्यंत फोव थोडे वेळ उदका भितर भिजच्या घाल्या. पहिले एक पटी फोव बरो करून धुवून घेऊया. धुईल उदक काढून उडयला. हातू भितर फोव भिजचे तितले उदक घालून घेवका आणि थोडी वेळ हो फोव फुलच्या सोडका. हो फोव जराशी उदका भितर भिजिल नंतर आणि जरा मोव जाल नंतर सोय रोसात घालका. गोड करगून घेऊया. गोड करगला. आता फोवाचे पुरे उदक पिळण काढ रोसा भितर घालका. वेलचे पीठ घाल्या. सगळे बरे करून मिक्स करून घेवका आणि हो फोव रोस ओण घेवच्याक एक 10 ते 15 मिनिट सोडका. गोड रोसा फोव रेडी असा. हाच नंतर आम्ही तीख फोव करची पळोवया. हो फोव करच्याक आम्ही पहिली एक स्पेशल फोव मसाला करून घेऊया. फडना कायलीत थोडीशी खोबरेल तेल हुनकन घेवका. तातूंत एक होड चमचे कोथंबर घालका. कोथंबरीचे अर्ध जिरे घालका. सुमार 10 सुकी मिरसांग घालका आणि एक होड हिंगा तुकडो घालका. हे सगळे सुमार 1 मिनिट भाजल्या पुरो. भाजील सगळे सामान निविल नंतर सुकी मिक्सर आयदना भितर घालून खरखरी वाटून घेवका.
फोवा पिठो रेडी आसा हे एक आयदनात काण घेवया. ह्या इतले पिठ्यान आमी 3-4 पटी फोव कालोवचे जाता. फोव कालोवच्याक एक व्हड आयदनात सोय घालून घेवका. 2 चमचे साखर घालका. 2 चमचे रेडी केल्ले फोवा पिठ घालका. सोये पुरती मात्र थोडीशी मीठ घाल्या पुरो. हे सगळे हातान बरेकन अडचून मिक्स करून घेवका. आणि हातूंत धरता तितले पातळ फोव घालका. फोव खूप घट्ट नक जाल्यार 1 चमचभर उदक घालून घेतल्या जाता. तिखशी फोव बी रेडी आसा. आणि आता तिसरो आणि लास्ट धया फोव करचे पळोवया. धया फोव करच्याक बी 2 कप जाड फोव घेतला. हो फोव एक पटी धुवून घेवया. धुईल उदक काढून उडोवका आणि थोडेशे उदक घालून 10 मिनिट उदका भितर तिमचे सोडका. धया फोवाक एक चटणी लागता ती वाटून घेवया. मिक्सर आयदनात 1 वाटी सोय घालका. तिखसाण जायश तितली पळोवन वली मिरसांग घालका. आणि एक व्हड आल्या तुकडो घालका. ह्या फोवाक आल्याच फ्लेवर मेन उरता. चटणी वाटून जाला. आता हे बी पिळून रोस काढया. ह्या फोवाक धंय बी घालतात. तश म्हण रोस खूप पातळ उरका म्हणना 2 पटी पिळून घेतल्या पुरो. रोस रेडी आसा. आता तिंबील फोवाचे पुरे उदक पिळून काढून ह्या रोसात घालका. पुराय फोव पिळण जाल की वयल्यान 1 कप दाट धंय घालका. आणि लास्ट वयल्यान रुचीपुरती मीठ घालका. सगळे बरेकन मिक्स करका आणि सुमार 10 मिनिटां नंतर हो फोव सर्व करका. दीपावळीक खूप कडे फोव खावची पद्धत उरता. तुम्ही बी ह्या दीपावळीक आमगेल फोव ट्राय करा. कशी लागल म्हण आमकां कमेंट करून कळया. सगळ्याक दीपावळीची खूप शुभेच्छा. धन्यवाद.